सध्या कोरोनामुळे देशभरात लॉकडाऊनची स्थिती आहे। त्यामुळे गृहिणींना खूप सारे प्रश्न पडलेत, मलाही पडले। जसं जास्तीचा भाजीपाला आणला तर तो कसा स्टोर करायचा, घरच्या उपलब्ध साहित्यातून कोणकोणते वेगवेगळे पदार्थ करायचे, नाश्त्याला काय करायचं, जेवणाला काय करायचं, जास्तीचं दूध आणलं तर ते कसं स्टोर करायचं। आज या व्हिडिओमध्ये आपण ह्याच गोष्टींबद्दल बोलणार आहोत। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। सगळ्यात आधी आपण भाज्या जास्तीत जास्त दिवस कशा टिकतील ते पाहूया। याकरता मी काय केलं तर मी जास्तीच्या फळभाज्या आणून ठेवल्या, कारण फळभाज्या ह्या पालेभाज्यांपेक्षा जास्त दिवस टिकतात। तर फळभाज्यांमध्ये मी आणल्या कोबी, फ्लॉवर, तोंडली, भोपळी मिरची, वांगी, मटार, कणीस, त्याचबरोबर मी आणले टोमॅटो। टोमॅटो आणताना मी काय केले, थोडेसे असे पिकलेले आणि जास्तीचे असे कच्चे टोमॅटो आणले, जेणेकरून ते हळूहळू पिकत येऊन मला नेहमीच्या वापरात चांगले फ्रेश टोमॅटो मिळतील। त्याचबरोबर मी काय केलं तर जास्तीचे कांदे आणि बटाटे आणून ठेवले। कांद्याने मी 2 चांगली कडकडीत उन्हं दाखवून ठेवलेली आहेत, त्यामुळे ते व्यवस्थित टिकतील। मी मागच्या 15 तारखेला भाज्या आणलेल्या आहेत, आज जवळपास त्याला 2 आठवडे झालेले आहेत। या पहा माझ्या भाज्या। इथे मी फ्लॉवर, कोबी, फरसबी, तोंडली, वांगी, हिरव्या मिरच्या, बीट अशा सगळ्या भाज्या आणलेल्या आहेत। या हिरव्या मिरच्या स्टोर करताना मी काय केलंय तर त्यांची देठं काढून टाकलेली आहेत आणि हे एका डब्यात भरले। या डब्याच्या खाली मी एक टिश्यू पेपर ठेवलाय, त्याच्यावर या हिरव्या मिरच्या आणि त्यावर हे परत एक टिश्यू पेपर ठेवलाय। तशाच मी या बाकीच्या भाज्यांमध्येही असे टिश्यू पेपर्स ठेवून दिलेले आहेत। खाली वर बाजूला असे टिश्यू पेपर ठेवलेले आहेत। ही तोंडली मी इथे न्यूजपेपरमध्ये गुंडाळून ठेवलेली आहेत। ही लिंब मी कागदी पिशवीतच तशीच गुंडाळून ठेवलेली आहेत। फरसबी इथे टिश्यू पेपर ठेवले। टिश्यू पेपर ठेवल्यामुळे काय होतं, पिशवीत जमणारा जास्तीचं बाष्प किंवा जास्तीचं पाणी हे टिश्यू पेपर ओढून घेतात, त्यामुळे भाज्याही जास्त दिवस टिकतात। तुम्ही सुद्धा ही टिश्यू पेपर किंवा न्यूजपेपरची आयडिया नक्की करून पहा। त्याचबरोबर मी कोथिंबीर आणि काही पालेभाज्या म्हणजे पालक, मेथी, शेपू ह्या भाज्याही आणल्या। तर त्या कशा स्टोर केल्यात ते मी आता तुम्हाला दाखवते। आता मी पालेभाज्या कशा स्टोर केल्यात ते पाहूया। इथे मी शेपू घेतलाय, तो निवडून तो एका प्लास्टिकच्या पिशवीत ठेवलाय। त्याच्याबरोबर मी हे असे टिश्यू पेपर ठेवलेले आहेत आणि ही पिशवी मी गच्च बांधून मग फ्रीजमध्ये ठेवणार आहे। तसंच मी हे इथे कोथिंबीरही स्वच्छ निवडून ती न्यूजपेपरमध्ये गुंडाळून घेतली आहे। नंतर मग मी ती प्लास्टिकच्या पिशवीत बांधून ठेवते। इथे मी ह्या डब्यात मी मेथी निवडून ठेवलेली आहे। ही मेथी निवडून ह्या डब्यात ठेवताना मी या डब्याच्या तळाला एक टिश्यू पेपर ठेवलाय, त्यावर मग ही मेथी ठेवून त्यावर परत एक टिश्यू पेपर ठेवलेला आहे आणि मग हे हवाबंद डब्यात ठेवून मग फ्रीजमध्ये ठेवलं आहे। हे पहा, अशा प्रकारचे प्लास्टिकच्या पिशवीला मी असे क्लिप लावून घेतलेले आहेत। आता मी तुम्हाला दाखवते की मी ह्याच्यात पालक स्टोर केला आहे। ह्या अशा न्यूजपेपरमध्ये मी हा पालक स्वच्छ निवडून असा ठेवून दिलेला आहे। अशा तऱ्हेने मी या पालेभाज्या स्टोर केल्यात। इथे मी टोमॅटो आणले होते, जे मी कच्चे टोमॅटो आणले होते 15 तारखेला। हे टोमॅटो मात्र मी फ्रीजमध्ये स्टोर केले नाहीत, ते असेच बाहेर ठेवलेत। ते आता हळूहळू पिकायला लागलेले आहेत। सध्या माझ्याकडे 1 दिवसाआड असं जास्तीच्या दुधाच्या पिशव्या येतात। मग ह्या जास्तीच्या आलेल्या दुधाच्या पिशव्या मी स्वच्छ धुवून ह्या फ्रीजरमध्ये बर्फ करून ठेवते। माझ्या अनुभवानुसार ह्या दुधाच्या पिशव्या 5 ते 6 दिवस नक्की टिकतात। हे बघा, जास्तीच्या आलेल्या दुधाच्या पिशव्या मी अशा फ्रीजरमध्ये बर्फ करून घेतलेल्या आहेत। जशा लागतील म्हणजे जेव्हा दूध लागणार असेल तेव्हा ही पिशवी मी काढून पाण्यात ठेवते आणि ते नॉर्मल टेम्परेचरला आल्यावर मी हे दूध गरम करते। मी बाजारातून आलं आणि लसूण जास्तीचं आणलं होतं, त्याची मी इथे पेस्ट करून घेतलेली आहे। ही पेस्ट करत असताना मी 60-40 असं प्रमाण वापरते, म्हणजे 60% आलं आणि 40% लसूण। ही आलं लसूण पेस्ट करत असताना मी आलं, लसूण तशीच एक हिरवी मिरचीही घालते। ही पेस्ट मी पाणी न घालता अगदी छान बारीक वाटून घेते आणि ती अशी हवाबंद डब्यात स्टोर करते, त्यामुळे ही पेस्ट अगदी खूप दिवस टिकते। याचबरोबर मी इथे कांदा खोबरं गरम मसाल्याचं वाटणही करून ठेवलेलं आहे। हे वाटण मात्र मी डीप फ्रीजमध्ये स्टोर करते। हे वाटण तयार असेल तर तुम्ही व्हेज नॉनव्हेज अशा कोणत्याही रस्सेवाल्या रेसिपी तुम्ही करू शकता। म्हणजे चिकनच्या रस्स्यालाही तुम्ही वापरू शकता, तशा उसळीलाही, म्हणजे काळे वाटाण्याचे उसळ, भरलं वांग, वालाचं बिरडं अशा खूपशा उसळी तुम्ही करू शकता।
हे कांदा खोबरं गरम मसाल्याचं वाटण कसं करावं याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते। तसंच हे वाटण वापरून आपण कोणकोणत्या रेसिपी केलेल्या आहेत त्या पदार्थांच्या लिंकही मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। हे दोन पदार्थ तुमच्या घरात जर तयार असतील तर तुम्ही खूपशा रेसिपी झटपट तयार करू शकता। आता आपण नाश्त्याला काय काय पदार्थ करता येतील ते पाहूया। शिरा, उपीट, कांदे पोहे हे तर आपण नेहमी करतोच। कांद्या पोह्यात मिरचीच्या ऐवजी लाल तिखट घालून मसाले पोहे बनवा। कधी साबुदाणा वडा। साबुदाणा वडा कसा करावा याची रेसिपी मी केलेली आहे, त्याची लिंकही मी शेअर करते। तर हेच साबुदाणा वड्याचं साहित्य वापरून तुम्ही साबुदाण्याचं थालीपीठही करू शकता। याचप्रमाणे तुम्ही आंबोळी, घावणे यासारखे पदार्थ करू शकता। या पदार्थाचे व्हिडिओही आपण केलेले आहेत, त्यांच्या लिंकही मी शेअर करते। याच आंबोळीच्या पिठात तुम्ही कांदा, टोमॅटो, मिरची घालून त्याचे तुम्ही उत्तप्पेही करू शकता। कधी इडली केली तर फ्राय इडली, मसाला इडली अशा व्हरायटीही तुम्ही करू शकता। तसंच तुम्ही वेगवेगळ्या डाळींची किंवा पिठांची धिरडीही करू शकता। आजच मी मुगाची धिरडी केली होती। मी रात्री अख्खे मूग भिजत ठेवले, सकाळी उमळल्यावर त्याच्यात कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण, थोडंसं मीठ घालून त्याची छान बारीक अशी पेस्ट करून घेतली। मग त्यात थोडं पाणी घालून तव्यावर मस्त धिरडी केली। तसंच नाश्त्याला वेगवेगळ्या प्रकारचे पराठेही करता येतात। आलू पराठा तर तुम्ही करत असालच, पण याचसोबत साधा सोपा असा बीटाचा पराठाही करता येतो। बीटाचा पराठा करताना गव्हाच्या पिठात बारीक किसणीवर बीट किसून घालायचं, त्यामध्ये थोडंसं आलं लसूणाची पेस्ट, थोडंसं हळद, तिखट, मीठ असं घालून हे पीठ मळून घ्यायचं आणि त्याचे मस्त पराठे लाटून घ्यायचे। लहान मुलांसाठी जर हे पराठे करत असाल तर त्यात आवर्जून साखर घाला। ह्याच बीटाच्या पद्धतीने तुम्ही गाजराचे पराठे, पालक पराठे, मेथी पराठे असेही तुम्ही करू शकता। एखाद्या वेळेला दूध गरम करत असताना ते जर नासलेलं असं जाणवलं तर ते दूध फेकून देऊ नका। ते दूध छान उकळून त्याचं पनीर वेगळं होऊ द्या। मग हे दूध गाळून ते पनीर परत एकदा गार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग ते छान निथळून घ्यायचं। ह्याच पनीरचा तुम्ही स्टफ पराठाही करू शकता, तसंच पनीर बुर्जीही करू शकता। भातावर रोज रोज काय करायचं तर साधं वरण, फोडणीचं वरण, आमटी, गोड्या मसाल्याची आमटी, बेसनचं पिठलं, कुळीत पिठलं, त्याचबरोबर आपण केलेल्या कांदा खोबरं गरम मसाल्याचं वाटण वापरून तुम्ही कोणत्याही कडधान्याची आमटी बनवू शकता। जेवणात अगदी साधं सोपं आणि झटपट काय करायचं असेल तर बटाट्याच्या काचऱ्या आहेत। बटाटा तसं वांग्याची कापं करता येतील, टोमॅटो बटाट्याची रस्सा भाजी करता येईल, तसंच बेसनाची पोळीही करता येईल। लहान मुलांच्यासाठी म्हणून बेसनाचे लाडू, रव्याचे लाडू, भडंग, चिवडा, शंकरपाळी असे पदार्थ तुम्ही करू शकता। त्याचप्रमाणे गुळ शेंगदाण्याचे अगदी साधे सोपे आणि झटपट होणारे लाडू तुम्ही करू शकता। यातल्या बहुतांश रेसिपी आपण ह्या चॅनलवर केलेल्या आहेत, त्या सर्वांच्या लिंकही मी इथं शेअर करते। आशा करते की ही सर्व माहिती तुम्हाला निश्चितच उपयोगात येईल। तर सरकारने दिलेल्या नियमांचं पालन करून आपण सर्वांनी घरातच राहूया आणि कोरोनाला हरवूया। धन्यवाद।